हॅलो स्टुडंट्स, आज आपण ॲन एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड या चॅप्टरमधील पॅसेज 1चा अर्थ चांगल्या प्रकारे समजून घेणार आहोत. पॅसेजचा अर्थ चांगल्या प्रकारे समजून घेतला की त्यावरच्या प्रश्नांची उत्तरं आपण सोडवू शकतो. एन्काउंटर याचा अर्थ सामना असा होतो, चकमक. ऑफ अ स्पेशल काइंड, एक खास प्रकारची चकमक. निवेदक नॅरेटर सांगतोय आपल्याला ही स्टोरी. तो म्हणतो, माय फादर वॉज, माझे वडील होते, अ मेडिकल प्रोफेशनल, एक वैद्यकीय व्यावसायिक होते, वर्किंग, काम करणारे, फॉर अ प्रायव्हेट कंपनी, एका खाजगी कंपनीसाठी, इन राणीगंज इन वेस्ट बेंगाल, पश्चिम बंगालमधील राणीगंज या ठिकाणी असलेल्या एका खाजगी अशा संस्थेमध्ये काम करणारे एक वैद्यकीय व्यावसायिक होते. द ऑफिसर्स ऑफ द कंपनी, त्या संस्थेतल्या अधिकाऱ्यांना, वेअर हाऊस्ड, या दोन क्रियापदांवरून रचना होते. वॉज वेअर प्लस V3, याचे 4 अर्थ होतात. केलं गेलं, करण्यात आलं, केलं जात असे, करण्यात येत असे. वेअर हाऊस्ड याचा अर्थ झाला घर देण्यात आलं किंवा घर दिलं गेलं. इन इंडिव्हिज्युअल बंगलोज, वैयक्तिक अशा बंगल्यांमध्ये त्यांना घर दिलं गेलं. इनसाइड अ लार्ज कॅम्पस, एका मोठ्या परिसरातल्या स्वतंत्र अशा बंगल्यांमध्ये त्या प्रत्येक अधिकाऱ्याला एक एक घर देण्यात आलेलं होतं. आर हाऊस वॉज, आमचं घर होतं. इन अ कॉर्नर ऑफ द कॅम्पस, परिसराच्या एका कोपऱ्यात आमचं घर होतं. द ऑफिसर्स क्लब, एपॉस्ट्रफी एस म्हणजे चा ची चे च्या, अधिकाऱ्यांचा क्लब, एक मंडळ. वॉज ॲडजेसंट, हा एक महत्त्वाचा शब्द आहे. ॲडजेसंट म्हणजे लागून, लगत. टू द बाउंड्री वॉल, बाउंड्री वॉल म्हणजेच कुंपणाची भिंत. ऑफ आर गार्डन, आमच्या बागेच्या कुंपणाच्या भिंतीला लागूनच ऑफिसर्स क्लब एक बिल्डिंग होती. द कंपाऊंड वॉज लक्झरियस, ते कंपाऊंड, ती कुंपणाची भिंत लक्झरियस होती. मराठी अर्थ काय असेल? विलासी, चैनीचं, खूप धामधूम असलेलं. विथ ग्रीन ग्रास, हिरव्या गवतासह. कलरफुल फ्लॉवर्स, रंगीबेरंगी फुलं. अँड अ होस्ट ऑफ, ही फ्रेज आहे. अ होस्ट ऑफ म्हणजे अ लॉट ऑफ, भरपूर. टॉल अँड मॅजेस्टिक ट्रीज, उंच आणि भव्य अशी झाडं. मॅजेस्टिक म्हणजे भव्य. त्या लेखकाच्या कुंपणाच्या भिंतीला लागून म्हणजे आतमध्ये भरपूर झाडं होती, भव्य, उंच. रंगीबेरंगी फुलं होती, हिरवं गवत होतं. द सीझनल व्हेजिटेबल्स, मोसमी भाज्या, ज्या त्या मोसमात येणाऱ्या, ज्या त्या ऋतूमध्ये येणाऱ्या भाज्या. इन द किचन गार्डन्स, किचन गार्डन म्हणजे घरगुती बाग, घरातलीच बाग. ऑफ द हाऊस होल्ड, घरांमधली जी किचन गार्डन होती, घरगुती बाग होती, तिथल्या मोसमी भाज्या. अँड द मॅग्निफिसंट ट्रीज, मॅग्निफिसंट याचा पण मॅजेस्टिक सारखाच अर्थ आहे, भव्य, खूप मोठं, प्रचंड. मॅग्निफिसंट ट्रीज, भव्य अशी झाडं. कॉन्स्टंटली अट्रॅक्टेड, कॉन्स्टंटली म्हणजे सातत्याने, LY जोडलेलं हे ॲडव्हर्ब आहे. अट्रॅक्टेड हे V2 आहे. अट्रॅक्ट, अट्रॅक्टेड, अट्रॅक्टेड. V2 म्हणजे ल प्रत्यय केव्हा करत असे. अट्रॅक्टेडचा इथे अर्थ आहे आकर्षित करत असत. स्क्वेरल्स, खारी. अँड मेनी स्पेसीज ऑफ बर्ड्स, आणि पक्ष्यांच्या अनेक प्रजातींना आकर्षित करत असत. कोण? त्या घरगुती बागेत असलेल्या मोसमी भाज्या आणि ती जी उंच उंच झाडं होती, ह्या गोष्टी खारींना आणि पक्ष्यांच्या इतर अनेक प्रजातींना आकर्षित करत असत. म्हणजे त्या खारी आणि ते पक्षी त्या किचन गार्डनमधले काही भाज्या खाण्यासाठी किंवा उंच उंच वृक्षांवरील फळं खाण्यासाठी येत असत. अ ग्रुप ऑफ लंगूर्स, वानरांचा एक समूह. हॅड इव्हन मेड, हॅड प्लस V3 लेलं होतं. हॅड मेड बनवलेलं होतं. इव्हन या शब्दाचा काय अर्थ आहे? इव्हन म्हणजे सुद्धा, बनवलेलं सुद्धा होतं. देअर डेन, त्यांचं वसतिस्थान. डेन म्हणजे राहण्याची जागा, हॅबिटॅट, वसतिस्थान.
इन ॲन अश्वत्थ ट्री, नॉन इंग्लिश वर्ड असल्यामुळं इटॅलिक्स तिरप्या अक्षरात इथं दिलेलं आहे. अश्वत्थ म्हणजे पिंपळाचं झाड, संस्कृत शब्द आहे. जवळपासच्या एका पिंपळाच्या झाडावर वानरांच्या एका समूहानं त्यांचं निवासस्थान सुद्धा बनवलेलं होतं. म्हणजे एक टोळी माकडांची तिथं झाडावर राहायची. दे हॅड ऑल बिकम, मी आत्ताच सांगितलं हॅड प्लस V3 लिहिलं होतं. हॅड बिकम बनलेले होते. ऑल सगळे बनलेले होते. अ पार्ट अँड पार्सल ह्या एक्सप्रेशनचा अर्थ आहे अविभाज्य भाग, अविभाज्य घटक, जो वेगळा करता येत नाही असा घटक. ऑफ आर एक्झिस्टन्स, एक्झिस्टन्स मराठी अर्थ अस्तित्व, अँड डेली लाईफ आणि दैनंदिन जीवन. हे जे सगळे खार, पक्षी, माकड वगैरे जे प्राणी होते सगळेच, हे सगळे जीव म्हणजे आमच्या अस्तित्वाचा आणि आमच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य असा घटक बनलेले होते. अ स्मॉल इन्सिडंट, एक छोटा प्रसंग. ऑन अ सॅटर्डे, वारांची नावं कॅपिटल अक्षराने सुरू करायची वाक्यात कुठेही आली तरी. ऑन अ सॅटर्डे आफ्टरनून, एका शनिवारच्या दुपारी. लेफ्ट इथं डावीकडं असा अर्थ नाही आहे. लीव्ह या क्रियापदाचं हे दुसरं आणि तिसरं रूप आहे. लीव्ह, लेफ्ट, लेफ्ट. ल प्रत्यय जोडा, सोडलं. लीव्ह म्हणजे सोडणे. अ प्रफाउंड इफेक्ट, प्रफाउंड म्हणजे प्रचंड, आत्यंतिक, खूप मोठा. खूप मोठा परिणाम सोडला ऑन मी, माझ्यावर. एका शनिवारच्या दुपारी घडलेली एक छोटी घटना आहे. त्या घटनेनं माझ्यावर प्रफाउंड इफेक्ट सोडला, खूप मोठा प्रभाव सोडला. अँड अनफोल्डेड हा शब्द आपल्याला पुस्तकामध्ये दिलेला आहे, ज्याचा मराठीत अर्थ दिलेला आहे रिव्हील्ड, म्हणजे प्रकट केलं, उघड केलं. फोल्ड करणे म्हणजे घडी करणे. अनफोल्ड करणे, केलेली घडी उकलणे. अनफोल्ड केलं म्हणजे उकलून सांगितलं, माझ्यासमोर प्रकट केलं, उघड केलं. बिफोर माय आईज, माझ्या डोळ्यांच्या समोर. अ होल न्यू डायमेन्शन, हे सुद्धा शब्द इथं दिलेले आहेत. होल म्हणजे संपूर्ण आणि न्यू डायमेन्शन, न्यू फॅक्टर, एक नवीन घटक. माझ्या डोळ्यासमोर एक नवीन घटक त्यांनी आणला. टू द वंडर्स, वंडर्स म्हणजे आश्चर्य, ऑफ गॉड्स क्रिएशन. गॉड मधलं जी वाक्यात कुठेही आलं तरी कॅपिटल, जसं सॅटर्डे मधलं एस कॅपिटल, तसं गॉड मधलं जी कॅपिटल. देवाच्या क्रिएशन म्हणजे निर्मिती, निर्मितीच्या आश्चर्याचा एक नवीन घटकच त्यांनी माझ्यासमोर आणला. एका शनिवारच्या दुपारी अशी घटना घडली, छोटीशी घटना, की त्यामुळं एक नवीन डायमेन्शन, एक नवीन फॅक्टर, एक नवीन घटक माझ्या डोळ्यासमोर उघडकीस आला. खूप मोठा परिणाम त्याचा माझ्यावरती झाला आणि देवाच्या निर्मितीचं एक आश्चर्य मला लक्षात आलं. इट वॉज अ फ्यू डेज इन टू द पूजा व्हॅकेशन. व्हॅकेशन म्हणजे सुट्टी. व्हॅकेट नावाचं क्रियापद आहे, त्याचा अर्थ मोकळं करणे असा होतं. व्हॅकेशन म्हणजे मोकळा वेळ. पूजा व्हॅकेशन वेस्ट बेंगालमधली ही स्टोरी आहे. तिथे दुर्गापूजेचं महत्त्व आहे. आपल्याकडे जशा दिवाळीला सुट्ट्या असतात तशा तिकडे दुर्गापूजेला सुट्ट्या असतात, म्हणून पूजा व्हॅकेशन हे शब्द वापरलेले आहेत. इट वॉज अ फ्यू डेज इन टू द पूजा व्हॅकेशन. दुर्गापूजेच्या सुट्ट्यांच्या काही दिवसांमधला हा प्रसंग आहे. जस्ट लाईक फॉर एनी अदर चाइल्ड, अगदी इतर कुठल्याही मुलाप्रमाणे. द हॉलिडेज प्रोव्हाइडेड, प्रोव्हाइडेड, प्रोव्हाइडेड. ल प्रत्यय जोडा, पुरवलं, हे V2 आहे ना, म्हणून ल प्रत्यय. सुट्ट्यांनी पुरवल्या किंवा सुट्ट्या पुरवत असत, दोन अर्थ V2चे मी सांगितले होते. ल प्रत्यय किंवा करत असे, सुट्ट्या पुरवत असत. अन अपॉर्च्युनिटी, एक संधी पुरवत असत. फॉर मी, माझ्यासाठी. टू बिकम एनग्रॉस्ड हा शब्द आपण पाहूया. एनग्रॉस्ड हा शब्द दिलेला आहे. एनग्रॉस्ड म्हणजे ऑक्युपाईड इन, कशामध्ये तरी गढलेला, मग्न झालेला. मग्न होण्याची संधी. टू बिकम एनग्रॉस्ड इन व्हेरियस मॅगझिन्स, विविध नियतकालिकांमध्ये. मॅगझिन्स म्हणजे नियतकालिक, जे ठराविक काळानंतर प्रकाशित होतात. मासिक असतील, दर महिन्यांनी प्रकाशित होणारे. साप्ताहिक, दर आठवड्याला प्रकाशित होणारे. तर हे मॅगझिन्स आहेत. अँड स्टोरी बुक्स, आणि गोष्टींची पुस्तकं. पब्लिश्ड, प्रकाशित होणारी, प्रकाशित झालेली म्हणता येईल.
स्पेशली फॉर चिल्ड्रन, खास करून मुलांसाठी. इन द फेस्टिव्ह सीझन, सणांचा मोसम, सणांचा ऋतू. सणांच्या मोसमामध्ये खास करून मुलांसाठी गोष्टीची पुस्तकं प्रकाशित व्हायची. ती पुस्तकं आणि विविध मॅगझिन्स, नियतकालिकं यांच्यामध्ये मग्न होण्याची संधी सुट्ट्या पुरवत असत. त्या काळामध्ये मोबाईल फोन्स नव्हते, त्यामुळं गोष्टीची पुस्तकं हे एक मोठं आकर्षण असायचं आणि अनेक मुलं सुट्टीचा कालावधी म्हटलं की गोष्टीची पुस्तकं वाचण्यामध्ये मग्न असायची. आफ्टर अ हार्टी लंच, हार्टी शब्द दिलेला आहे सफिशियंट अँड होलसम, पुरेसं आणि भरपूर, मनमुराद असा त्याचा मराठी अर्थ घेतला जातो. हार्टी म्हणजे मनमुराद, मनसोक्त. लंच, मनमुराद जेवणानंतर, मनसोक्त जेवणानंतर. माय पेरेंट्स अँड माय यंगर सिस्टर्स, माझे पालक आणि माझ्या लहान बहिणी. ले डाऊन, हे मात्र लाय या क्रियापदाचं V2 आहे. लाय, ले, लेन. पडून राहणे हा या क्रियापदाचा अर्थ आहे. हे V2 असल्यामुळं पडून राहिल्या असं म्हणता येईल. ले डाऊन, त्या पडून राहिल्या. फॉर अन आफ्टरनून नॅप, नॅप म्हणजे डुलकी, छोटीशी झोप. एकदम 7-8 तासांची झोप नाही, खास करून दुपारच्या वेळेला जे 10-15 मिनिटं लोक झोपतात त्याला नॅप असं म्हटलं जातं. तर दुपारच्या डुलकीसाठी हे सगळे पडलेले होते. अँड आय सेटल्ड, आणि मी स्थिरावलो. टू सेटल डाऊन, स्थिरावणे, एका जागी स्थिर बसणे. विथ अ स्टोरी बुक, एका गोष्टीच्या पुस्तकासह मी स्थिरावलो. मनसोक्त जेवण झालं. या निवेदकाचे पालक आणि त्याच्या लहान बहिणी दुपारच्या डुलकीसाठी पडल्या आणि हा लेखक मात्र आपला गोष्टीचं पुस्तक घेऊन एका जागी बसला. द क्वाईट आफ्टरनून, शांत दुपार. प्रेझेंटेड, सादर केलं. ल का म्हणतोय? V2 आहे, प्रेझेंटेड. शांत अशा दुपारीनं सादर केलं. द परफेक्ट बॅकड्रॉप, परिपूर्ण अशी एक पार्श्वभूमी. फॉर रीडिंग, वाचण्यासाठी. अँड ॲडव्हेंचर स्टोरी, एक साहसी कथा वाचण्यासाठी एक छान पार्श्वभूमी तयार केली. दुपार असल्यामुळं आवाज नव्हते, लोक झोपलेले आरामात आपापल्या घरांमध्ये. आणि ॲडव्हेंचर स्टोरी, एक साहसी कथा वाचण्यासाठी शांत वातावरण त्याला अपेक्षित होतं. ते आपोआपच त्याला मिळालं. द सायलेन्स वॉज ओकेजनली ब्रोकन, ती शांतता ओकेजनली म्हणजे अधूनमधून, ब्रोकन तुटत होती, भंग होत होती. बाय द साऊंड, आवाजाने. ऑफ माय फॅमिली स्नोअरिंग, स्नोअरिंग म्हणजे घोरणे, झोपेमध्ये घोरतात ना लोक. कुटुंबाच्या घोरण्यानं शांतता भंग होत होती. अँड इंटरमिटंट चर्पिंग, इंटरमिटंट शब्द इथं दिलेलाच आहे. फ्रिक्वेंट, वारंवार, पण सलग नाही, थोड्या थोड्या वेळानं स्टॉप, थोड्या वेळ कंटिन्यू, असं जे होतं त्याला इंटरमिटंट असं म्हटलं जातं. एखादी गोष्ट थोड्या वेळासाठी चालू आहे, थोड्या वेळासाठी बंद आहे, पुन्हा चालू पुन्हा बंद, याला इंटरमिटंट असं म्हणतात. ऑकेजनली सारखंच, अधूनमधून. चर्पिंग, चिवचिवाट. ऑफ हाऊस स्पॅरोज, चिमण्यांच्या अधूनमधून होणाऱ्या चिवचिवाटामुळं आणि कुटुंबाच्या घोरण्यामुळं ती शांतता अधूनमधून भंग होत होती. द हार्श कॉईंग ऑफ अ क्रो, एका कावळ्याच्या, हार्श म्हणजे कठोर, कर्कश, कॉईंग कावकाव, कावळ्याच्या आवाजाला CAW कॉ असं म्हणतात. कर्कश अशा, कावकाव अशा आवाजामुळं. अँड द श्रिल, श्रिल याचा पण अर्थ कर्कश असाच आहे. व्हेरी हाय अँड लाऊड साऊंड ऑर व्हॉइस, खूप उंच असा आवाज, कर्कश असं मराठीमध्ये म्हणतात. श्रिल कॉल, कर्कश आवाजातलं ओरडणं. ऑफ अ काईट, काईटचा इथे अर्थ पतंग असा नाही आहे, काईट म्हणजे घार. फ्लाइंग हाय अबाव द ग्राउंड, जमिनीपासून वर उंच एक घार उडत होती आणि तिचा एक कर्कश आवाज होत होता. त्या आवाजामुळे पण शांतता अधूनमधून भंग पावत होती. दुपारची वेळ होती, वातावरण तसं शांत होतं, गोष्टीचं पुस्तक वाचणं चालू होतं. मध्येच कुटुंबातील लोक घोरण्याचा आवाज करत होते, चिमण्यांचा चिवचिवाट होता. एक कावळा कावकाव असा आवाज करत होता आणि वर उंच आकाशामध्ये एक घार होती, ती कर्कश आवाजात ओरडत होती. या सगळ्या आवाजांमुळे ती दुपारची शांतता मध्येच भंग पावत होती. मिनिट्स टिक्ड बाय, मिनिट टिक टिक करत पुढे गेले म्हणजे मिनिट काटा घड्याळातला पुढे जात राहिला, वेळ पुढे जात राहिली.
आय बिकेम मी बनलो, V2 आहे. बिकम बिकेम बिकम ल प्रत्यय V2 आलं की मी बनलो मी झालो. डीपली ॲब्सॉर्ब्ड आपण एनग्रॉस्ड हा शब्द पाहिला ना, तसाच आहे ॲब्सॉर्ब्ड. गढलो मग्न झालो. डीपली खोलपणे सखोल. इन द बुक मी त्या पुस्तकामध्ये सखोलपणे मग्न झालो. हा होता पॅसेज नंबर 1. आज आपण इथंच थांबूया. नेक्स्ट व्हिडिओकडे तुमचं लक्ष असू द्या. त्यामध्ये आपल्याला या पॅसेजवरील क्वेश्चन्स आणि आन्सर्स पाहायचे आहेत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू सो मच.